Hello students, in today's lecture from the topic reproduction in lower and higher plant, we will discuss next part, that is the type of pollinating agent, biotic agent, and the name of that biotic agent is bat. So chiropterophily is a type of pollination which is carried out particularly by a living agent, living organism. It is a mammal and that is the bat. हे लास्ट टाईपचं आपण पॉलिनेटिंग एजंट डिस्कस करतोय आजच्या लेक्चरचं. याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा याची एक्झाम्पल्स पाहिजे आहेत की ज्यामध्ये आपल्याला बॅट मार्फत पॉलिनेशन पाहायला मिळतं. सो हिअर एक्झाम्पल्स आर रिटन ऑन द बोर्ड. सायंटिफिक नेम किंवा बायोलॉजिकल नेम आणि ब्रॅकेटमध्ये जसं आपल्याला कॉमन नेम पाहायला मिळतं. फॉर एक्झाम्पल अँथोसिपॅलस इज अ टाईप ऑफ प्लांट कॉमनली कॉल ॲज कडम ट्री. What is the name? Kadam tree. Then next plant is here Adansonia. It is a biological name. Common name is called as bulb tree. Kigela is the scientific name of the plant. Commonly it called as a sausage tree. So these are some of the examples of this chiropterophilous type of pollination. एक्झाममध्ये जसं मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत आलेले आहे तसं जर एक्झाम्पल विचारले तुम्हाला कायरोप्टेरोफिलस प्लांटची, तेव्हा आपल्याला यातलं कुठलंही कॉमन किंवा सायंटिफिक नाव एकही जर लक्षात ठेवलं तरी चालू शकेल. कोणतीही एक किंवा दोन एक्झाम्पल तुम्हाला याची माहीत असणं गरजेचं आहे. आणि जर कायरोप्टेरोफिली म्हणजे काय असं विचारलं तर आपण काय सांगणार आहे? कायरोप्टेरोफिली इज अ टाईप ऑफ पॉलिनेशन विच टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ बॅट. आणि यामुळं आपल्याला वन सेंटेन्सला जरी क्वेश्चन या ठिकाणी विचारला तरी कायरोप्टेरोफिली आपल्याला सांगता यावं. ओके, आता पहा या कायरोप्टेरोफिली टाईपमध्ये आपल्याला काही त्या फ्लावरमधले ॲडॅप्टेशन्स पाहिजे आहेत. कारण आपण आत्ता पण काय पाहत आलेलं आहे, ज्या फ्लावरला जो बायोटिक किंवा अबायोटिक एजंट मार्फत पॉलिनेशन होते त्या टाईपनं त्या फ्लावरमध्ये तुम्हाला मॉडिफिकेशन ॲडॅप्टेशन्स पाहायला मिळतात. सो हिअर ऑल्सो वी विल डिस्कस सम लिटल मॉडिफिकेशन विच आर present in the flower which get pollinated by the bat. मग आता बॅट मार्फत पॉलिनेशन ज्या फ्लावरमध्ये होतं त्या फ्लावरमध्ये काय ॲडॅप्टेशन्स किंवा मॉडिफिकेशन्स आपल्याला पाहायला मिळतात. एकूण आपण या ठिकाणी 3च मॉडिफिकेशन किंवा ॲडॅप्टेशन सांगलेले आहेत. पण एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की बॅट कॅन ट्रान्सफर पोलन ग्रेन फ्रॉम वन फ्लावर टू दी स्टिग्मा ऑफ अनदर फ्लावर वेअर अ लॉंग डिस्टन्स ऑर टू अ सेव्हरल किलोमीटर. म्हणजे खूप लांबच्या डिस्टन्समध्ये पॉलिनेशन कॅरी आउट करण्यामध्ये आपल्याला बॅटचा रोल पाहायला मिळतो. इतर पॉलिनेशनमध्ये आपण काय बघतोय? विंड, वॉटर, बर्ड, इन्सेक्ट यांच्यामध्ये काय बघतोय? फ्लावर्स जे असतात ते खूप लांब नसतात, त्यांचा डिस्टन्स तुम्हाला थोडाफार जवळ पाहायला मिळतो. पण खूप लांबचं डिस्टन्स असणाऱ्या सेव्हरल किलोमीटरच्या एरियामध्ये पॉलिनेशन करण्याचं काम कोण करत असतं? बॅट करत असतो. ठीक आहे. त्यानंतर आता आपण याचे की नाही ॲडॅप्टेशन्स बघूया की जे मेनली आपल्याला 3च पाहायला मिळतात. पहिला ॲडॅप्टेशन्स काय सांगलेलं आहे बघा, फ्लावर्स आर डल कलर विथ स्ट्रॉंग फ्रॅग्रन्स. डल कलर म्हणजे या ठिकाणी आपल्याला ॲट्रॅक्टिव्ह फ्लावर पाहायला मिळत नाही. लाईक इन इन्सेक्ट वी हॅव सीन इट इज अ ब्राईट कलर, डार्क कलर पाहायला मिळतो, त्याचा शोई ॲपरन्स पाहायला मिळतो. तसं काही न पाहता डल कलर म्हणजे जसं आपण एखादी कपड्या बाजारात विकत घ्यायला गेलो की आपण म्हणतो बघा हा फार डल कलर दिसतोय. डलचा अर्थ काय? एकदम असा आपल्याला तो ॲट्रॅक्ट करत नसणारा कलर असतो, त्याला आपण डल कलर म्हणतो. त्यानंतर स्ट्रॉंग फ्रॅग्रन्स म्हणजे दॅट फ्लावर इवन दो इट इज डल इन कलर द फ्रॅग्रन्स इज व्हेरी स्ट्रॉंग. त्याला तीव्र असा उग्र वास आपल्याला पाहायला येत असलेला पाहायला मिळतो. देन दे सिक्रेट लार्ज अमाऊंट ऑफ दी नेक्टर. या ठिकाणी आपल्याला काय पाहायला मिळतं? नेक्टरची क्वांटिटी या फ्लावरमध्ये खूप जास्त पाहायला मिळते. कारण मॅमल आहे बॅट, आणि त्यामध्ये जर न्यूट्रिशनसुद्धा तुम्हाला थोडंसं हायली पाहायला मिळतं. आणि टू फुलफिल द रिक्वायरमेंट ऑफ न्यूट्रिशन ऑफ दॅट बॅट नेक्टर इज मोर इन दॅट फ्लावर. आणि शेवटचे आपल्याला ॲडॅप्टेशन याच्यामध्ये हे सांगितलेलं आहे की याच्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं तर फ्लावर्स ऑल्सो प्रोड्यूस लार्ज अमाऊंट ऑफ पोलन ग्रेन्स विच आर इडिबल वन. म्हणजे हे जो बॅट विजिट करणार आहे त्या फ्लावरला इट पोलन ग्रेन ॲज वेल ॲज इट्स नेक्टर इज इटन बाय दॅट बॅट. सो these simple adaptations we have to remember for स्टेट बोर्ड पॉईंट ऑफ व्ह्यू. स्टेट बोर्डला आपल्याला हे सगळे ॲडॅप्टेशन्स लक्षात ठेवायची आहेत. मग आपण परत कन्फ्यूज व्हायचं नाही आहे.
ॲडॅप्टेशनमध्ये आपल्याला इथे लक्षात आलं पाहिजे की स्ट्रॉंग फ्रॅग्रन्स म्हणजे फक्त कॅरेप्टेरोफिलीमध्ये पाहायला मिळतं. अबंडंट नेक्टर आपण कॅरेप्टेरोफिलीमध्ये पण पाहिला आणि प्रोफ्यूज नेक्टर हा आपण वर्ड वापरला होता ऑर्निथोफिलीमध्ये. दोन्हीचंही मिनिंग आपल्याला सेम पाहायला मिळतं. त्यानंतर आपण तिसरा पॉईंट बघितलेला आहे की पोलन ग्रेन्स हे इडिबल फॉर्ममध्ये आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये बॅटमध्ये पाहायला मिळतात. असं पेक्युलर आपण कॅरेक्टरिस्टिक्स दुसऱ्या कुठल्याही प्लांटमध्ये पाहिलेलं नाही. मग याच पॅटर्नर तुम्हाला डेफिनेशन, एक्झाम्पल आणि त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स लक्षात ठेवायचे आहेत. ओके, सो स्टुडंट्स, हिअर वी हॅव फिनिश आवर स्टेट बोर्ड पार्ट. स्टेट बोर्डचा पार्ट आपण या ठिकाणी फिनिश केला आणि यामध्ये आपण काय एक्सप्लेन केलं तर अबायोटिक म्हणजे विंड, वॉटर आणि बायोटिकमध्ये बर्ड, इन्सेक्ट आणि बॅट यांचा आपण इथं विचार केलेला आहे. हिअर वी हॅव फिनिश स्टेट बोर्ड पार्ट ऑफ दिस पॉलिनेशन. Now, as per our rule, we will discuss NCERT content about the pollination. आता आपण NCERT मध्ये पॉलिनेशनबद्दल काय काय पॉईंट आपल्याला एक्सप्लेन केलेले आहेत हे पाहणार आहोत. त्यामुळं इथं NCERTचं कंटेंट मी आता तुम्हाला घेणार आहे. याच्यामध्ये पहा, तुम्ही पुस्तक NCERTचं जर ओपन केलं तर जे आपण आज इथं लर्न करणार आहोत ॲज इट इज तुम्हाला NCERTमध्ये पाहायला मिळेल. एकही सिंगल लाईन आपली या एक्सप्लेनेशनमध्ये स्किप केली जाणार नाही. ओके, सो विल डिस्कस नाऊ नेक्स्ट पार्ट फ्रॉम दी NCERT अँड दॅट इज दी NCERT म्हणजे हे सगळं कशाला असणार आहे आपल्याला नीटसाठी. ओके, नीटसाठी जे काय आपण डिस्कस करणार आहे ते NCERTमधलं असणार आहे. आणि NCERTमधला कोणता कंटेंट आता आपण डिस्कस करणार आहोत पॉलिनेशन. सो आपल्याला काय पाहायला मिळतं तर जवळजवळ 80% पार्ट हा स्टेट बोर्डचा आणि NCERTचा सेम पाहायला मिळतो. थोडाफार 10 to 20% जो डिफरन्स आहे तो आता आपण इथं डिस्कस करणार आहोत. त्यामुळे जे सेम आहे दोन्हीकडे ते आपण डिस्कस नाही करणार आहोत. क्लिअर. आता पॉलिनेशन म्हणजे आपण पाहिलं होतं की ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू द स्टिग्मा ऑफ अ फ्लावर. सेम डेफिनेशन पॉलिनेशनची आपल्याला कुठं पाहायला मिळते NCERTमध्ये पाहायला मिळते. NCERTमध्ये त्यांनी डायरेक्ट पॉलिनेशनचे आपल्याला टाईप्स दिलेले आहेत. बघा, NCERTमध्ये डायरेक्ट त्यांनी आपल्याला पॉलिनेशनचे काय दिलेले आहेत टाईप सांगितलेले आहेत. कोणते टाईप दिलेले आहेत तर 3 टाईप या ठिकाणी आपल्याला NCERTमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत पॉलिनेशनचे. आणि कोणकोणते टाईप आहे ते सांगा बघू. पहिला टाईप आपण जो डिस्कस केला होता स्टेट बोर्डमध्ये सेम इथंही आहे ॲटोगॅमी. सेकंड वन इज Xenogamy and third one is Xenogamy. Clear? These are the 3 types of pollination. मग NCERTमध्ये काय सांगितलेलं आहे बघा. इन NCERT ॲटोगॅमी इज अ रेअर इन नॉर्मल फ्लावर असं आपल्याला सांगितलं आहे. म्हणजे ॲटोगॅमी म्हणजे आपण काय म्हणलं होतं एकाच फ्लावरमध्ये जर पॉलिनेशन झालं, सेम फ्लावरचे पोलन ग्रेन सेम फ्लावरच्या स्टिग्मावर जर डिपॉझिट झाले तर त्याला आपण म्हणतो ॲटोगॅमी. ओके, पण आपल्याला NCERTमध्ये असं सांगितलं आहे की हे ॲटोगॅमी जे आपण म्हणतोय पॉलिनेशन हे तुम्हाला नॉर्मली रेअर पाहायला मिळतं. फार कमी फ्लावरमध्ये ॲटोगॅमी पाहायला मिळते. याची काही रिझन्स आपल्याला सांगितलेले आहेत. काय रिझन आहे तर एक पहिलं रिझन त्यांनी सांगितलेलं आहे जर ॲटोगॅमी व्हायचं असेल तर ॲट द सेम टाईम पोलन ग्रेन पण त्या फ्लावरमध्ये तयार झाले पाहिजेत अँथरमध्ये आणि ॲट द सेम टाईम स्टिग्मा जो आहे तो रेडी असला पाहिजे पोलन ग्रेन रिसीव्ह करायला. जेव्हा स्टिग्मा पोलन ग्रेन रिसीव्ह करण्यासाठी रेडी असतो तेव्हा त्याला आपण म्हणतो रिसेप्टिव्हिटी ऑफ द स्टिग्मा. तेव्हा आपण त्याला काय म्हणतो रिसेप्टिव्हिटी ऑफ स्टिग्मा. म्हणजे ॲट अ टाईम दोन्ही मेल फिमेल पार्ट रेडी असले पाहिजेत पॉलिनेशनला. दॅट इज कॉल्ड ॲज अ सिनक्रोनी. दॅट इज कॉल्ड ॲज अ सिनक्रोनी. म्हणजे सिनक्रोनी of the pollen grain and the stigma is essential for the ॲटोगॅमी. आणि सेकंड काय सांगता येईल आपल्याला both these pollen grain and the stigma should present close to each other. ते दोन्ही एकमेकांच्या खूप जवळ असले पाहिजेत त्याशिवाय ॲटोगॅमी आपल्याला पाहायला मिळणार नाही. क्लिअर. मग या ठिकाणी आपल्याला 2 महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी सांगायचे आहेत. तो म्हणजे ॲटोगॅमी आपल्याला काय पाहायला मिळते रेअर पाहायला मिळते. कुणामध्ये तर ही नॉर्मल फ्लावरमध्ये किंवा नॉर्मल प्लांट्समध्ये पाहायला मिळते. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय ॲटोगॅमीसाठी कोणकोणत्या कंडिशन्स पाहायला मिळतात किंवा ॲटोगॅमीसाठी काय आवश्यक आहे जे नॉर्मली फ्लावरमध्ये तुम्हाला पाहायला मिळत नाही प्लांटच्या. दॅट्स वाय ॲटोगॅमी इज ॲबसेंट इन दॅट प्लांट. कोणकोणत्या कंडिशन्स आहेत बघा. पहिली कंडिशन आपण सांगितलेली आहे सिनक्रोनी. सिनक्रोनी बिटवीन रिलीज ऑफ पोलन ग्रेन. पहा, सिनक्रोनी बिटवीन रिलीज ऑफ पोलन ग्रेन अँड रिसेप्टिव्हिटी ऑफ द स्टिग्मा. अँड रिसेप्टिव्हिटी ऑफ स्टिग्मा.
हे एक आपल्याला पाहायला मिळतं, प्लांटमध्ये असणं गरजेचं आहे, जे मोस्ट ऑफ प्लांटमध्ये होत नाही. आणि सेकंड काहीचं सांगितलेलं आहे आपल्याला, तो सेकंड पॉईंट म्हणजे काय, पोलन ग्रेन म्हणजेच अँथरचा पार्ट अँड स्टिग्मा should be very close to each other, should be very close to each other. फ्लावरमध्ये ते इतके क्लोज असले पाहिजेत एकमेकांच्या, तरच तुम्हाला त्या ठिकाणी ॲटोगॅमी पॉसिबल पाहायला मिळते. बघा बरं, ॲटोगॅमीमध्ये 2 रिझन्स आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत बोर्डवर. हे दोन्ही रिझन्स आपल्याला महत्त्वाचे माहीत पाहिजे, कारण या रिझनमुळंच आपल्याला काय पाहायला मिळतं, हे जे 2 रिझन सांगलेले आहेत मी, हे नॉर्मल फ्लावरमध्ये फुलफिल नाहीत होत, त्यामुळेच ॲटोगॅमी आपल्याला पाहायला मिळत नाही. कोणत्याही फ्लावरमध्ये ॲट ए टाईम पोलन ग्रेनचं रिलीज आणि त्याच फ्लावरमध्ये स्टिग्माची रिसेप्टिव्हिटी पाहायला मिळत नाही. सेकंड पॉईंट आपल्याला सांगतो तो की बऱ्याच वेळा जरी सिंगल फ्लावर असलं तर लोकेशन पोलन ग्रेन्स आणि स्टिग्माचं तुम्हाला थोडंसं लांब पाहायला मिळतं, त्यामुळे सुद्धा ॲटोगॅमी आपल्याला पॉसिबल पाहायला मिळत नाही. ओके, नाऊ विल डिस्कस नेक्स्ट टाईप ऑफ द पॉलिनेशन, दॅट इज द जिटिनोगॅमी. आधी पहा मी काय करणार आहे, ॲटोगॅमी, जिटिनोगॅमी आणि झेनोगॅमी हे 3 टाईप पॉलिनेशनचे आपण डिस्कस करूया. त्यानंतर मग आपण इन डिटेल ॲटोगॅमीचा अजून एक एक्झाम्पल फ्लावरचं पाहणार आहोत. आता पहा, यामध्ये तुम्हाला जर नीटला क्वेश्चन विचारला की व्हाय द ॲटोगॅमी इज रेअर इन अ नॉर्मल प्लांट, तर त्याचं रिझन तुम्हाला इथं दिलेलं आहे मी. ह्या 2 कंडिशन्स त्याच्यामध्ये फुलफिल होत नाहीत, त्यामुळे ॲटोगॅमी तुम्हाला रेअर पाहायला मिळते. हा एक क्वेश्चन आपला इथं तयार झाला. दुसरा क्वेश्चन जिटिनोगॅमी. आता जिटिनोगॅमी आपण स्टडी केलेला आहे. इट इज ऑल्सो ऑकर इन अ सिंगल फ्लावर, सॉरी इट इज ऑल्सो ऑकर इन अ सिंगल प्लांट, कारण ॲटोगॅमी आपल्याला सिंगल प्लांटमध्ये पाहायला मिळतं, जिटिनोगॅमी पण आपल्याला सिंगल प्लांटमध्ये पाहायला मिळतं. पण तुम्हाला आठवत असेल जिटिनोगॅमी कसं पाहायला मिळतं, प्लांट इज अ सिंगल बट देअर आर इन्व्हॉल्वमेंट ऑफ 2 डिफरंट फ्लावर्स. अशा प्रकारे 2 वेगवेगळे फ्लावर जेव्हा इन्व्हॉल्व असतात तेव्हा त्याला आपण म्हणतो जिटिनोगॅमी. मग आपल्याला त्याच्यावर एक जिटिनोगॅमीवर एक क्वेश्चन विचारला जातो, जो NCERTमध्ये पण आपल्याला कंटेंट दिलेला आहे. काय सांगितलेलं आहे बघा जिटिनोगॅमीमध्ये आपल्याला, इन द जिटिनोगॅमी आपल्याला एक्सप्लेन केलेलं आहे की ह्या जिटिनोगॅमीमध्ये काय पाहायला मिळतं, इट इज अ टाईप ऑफ पॉलिनेशन विच इज फंक्शनली सिमिलर. बघा काय सांगितलेलं आपल्याला, विच इज फंक्शनली सिमिलर टू क्रॉस पॉलिनेशन. हे कुणाला सिमिलर पाहायला मिळतं आपल्याला, क्रॉस पॉलिनेशनला, फंक्शनली सिमिलर टू द क्रॉस पॉलिनेशन, बट दे आर जेनेटिकली सिमिलर टू दी ॲटोगॅमी. पण जर जेनेटिक्सचा विचार केला, जीनचा विचार केला, तर ते तुम्हाला सेम कुणासारखे पाहायला मिळतात, ॲटोगॅमीसारखे पाहायला मिळतात. कुणासारखे पाहायला मिळतात, ॲटोगॅमीमध्ये सारखे पाहायला मिळतात. याचा अर्थ काय पहा, आता आपल्याला इथं काय सांगायचं आहे की हा जे ॲटोगॅमी आहे इट इज ऑल्सो इन्व्हॉल्व सिंगल प्लांट, दिस इज जिटिनोगॅमी, इट इज ऑल्सो इन्व्हॉल्व सिंगल प्लांट. सो हिअर इज सिंगल प्लांट. आपण जिटिनोगॅमी एक्सप्लेन करते. हिअर 2 डिफरंट फ्लावर्स आर देअर. ओके, सो हाऊ पॉलिनेशन टेक्स प्लेस, pollen grain from this flower transfer to the stigma of this flower. ओके, सो फॉर दॅट बऱ्याच वेळा काय होतं, प्लांट जरी सिंगल असलं तर 2 वेगवेगळे फ्लावर ज्यांच्यामध्ये पॉलिनेशन पाहायला मिळतं, दे आर अवे फ्रॉम इच अदर, खूप लांब लांब ते एकमेकापासून असतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी पॉलिनेटिंग एजंटची गरज लागते. कुणाची गरज लागते, पॉलिनेटिंग एजंट. मग तो काय असेल, विंड असेल, वॉटर असेल, इन्सेक्ट असेल, मे बी एनी पॉलिनेटिंग एजंट. सो व्हेन द पॉलिनेटिंग एजंट इज रिक्वायर फॉर सच टाईप ऑफ द पॉलिनेशन, इट इज कॉल्ड ॲज फंक्शनली सिमिलर टू द क्रॉस पॉलिनेशन. बघा मी काय सांगते तुम्हाला, क्वेश्चन नीटला विचारतात, वाय जिटिनोगॅमी इज कॉल्ड ॲज फंक्शनली सिमिलर टू द क्रॉस पॉलिनेशन, अँड करेक्ट आन्सर ऑफ इट इज दॅट इट इन्व्हॉल्व्स द रोल ऑफ पॉलिनेटिंग एजंट. पॉलिनेटिंग एजंट इथं लागत आहेत म्हणून ते आपल्याला क्रॉस पॉलिनेशनसारखं पाहायला मिळतात. कारण क्रॉस पॉलिनेशन म्हणलं की काय ना, त्या ठिकाणी एक्सटर्नल एजंट पॉलिनेटिंग एजंट येणार आहे आणि तसं सेम एजंट या ठिकाणी लागतोय म्हणून आपल्याला म्हणलेलं आहे फंक्शनली सिमिलर टू द क्रॉस पॉलिनेशन. पण जर जीनचा विचार केला, नवीन तयार होणाऱ्या ऑफस्प्रिंगचा विचार केला, नवीन तयार होणाऱ्या जनरेशनचा विचार केला, तर त्या जनरेशनमध्ये तुम्हाला सेम एकाच प्लांटचे कॅरेक्टरिस्टिक्स पाहायला मिळतात जसे इथे ॲटोगॅमीमध्ये पाहायला मिळतात. म्हणजे जीन मात्र तुम्हाला इथे वेगळे पाहायला मिळणार नाही. जरी 2 फ्लावर इन्व्हॉल्व असले तर त्या ठिकाणी तुम्हाला व्हेरिएशन पाहायला मिळणार नाही. देयर इज नो व्हेरिएशन. का नाही व्हेरिएशन पाहायला मिळणार, बिकॉज दिस बोथ फ्लावर बॉर्न ऑन अ सेम प्लांट. त्यामुळे त्याच प्लांटची जीन्स तुम्हाला ॲज इट इज पुढच्या जनरेशनमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हे जेनेटिकली विचार केलं तर सेम ॲटोगॅमीसारखं आहे, कारण इथं पण सिंगलच प्लांट इन्व्हॉल्व आहे. फक्त
पॉलिनेटिंग एजंटचा रोल पाहायला मिळतो. दॅट्स वाय दे आर फंक्शनली सिमिलर टू दी क्रॉस पॉलिनेशन. इथंही आपल्याला एक क्वेश्चन बघा विचारला जातो आणि हाही क्वेश्चन विचारला जातो, इज द जिटोनोगॅमिस फ्लावर आर सेम लाईक दॅट ऑफ ॲटोगॅमी ऑर दे आर डिफरंट. तर आन्सर काय येणार आहे, सेम ॲज लाईक दॅट ऑफ द ॲटोगॅमी बिकॉज सिंगल प्लांट इज इन्व्हॉल्व. आणि पहा आपल्याला NCERTमध्ये दिलेलं आहे आणि ते हाही क्वेश्चन तुम्हाला नीटला विचारला जातो. झेनोगॅमी म्हणजे आपण ऑलरेडी एक्सप्लेन केलं होतं, वेन देर इज इन्व्हॉल्वमेंट ऑफ 2 डिफरंट प्लांट्स ऑफ द सेम स्पेसिस देन दॅट पॉलिनेशन इज कॉल्ड ॲज झेनोगॅमी. या प्लांटच्या फ्लावरमधले पोलंग्रेन्स या प्लांटच्या स्टिग्मावर डिपॉझिट होतात, त्याला आपण झेनोगॅमी असं म्हणलं होतं. मग झेनोगॅमीमध्ये तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे, ॲज 2 प्लांट्स आर इन्व्हॉल्व देर विल बी व्हेरिएशन in the new generation, there will be variation in the offspring. त्यामुळे असा जर आपल्याला क्वेश्चन विचारला, in one of the type of pollination, in one of the following type of pollination, genetically variable generation, genetically variable offsprings are produced, तर त्यावेळी आन्सर काय असणार आहे आपलं, झेनोगॅमी. त्यामुळे झेनोगॅमीमध्ये आपण काय म्हणणार आहे, these are the pollination in which genetically variable जनरेशन म्हणूया किंवा ऑफस्प्रिंग कुठलाही एक अर्थ आपण लक्षात घेऊया, आर प्रोड्यूस. कसे तयार होतात, तुम्हाला व्हेरिएबल ऑफस्प्रिंग या ठिकाणी तयार झालेले पाहायला मिळतात. सो व्हेरी इम्पॉर्टंट, जेनेटिकली व्हेरिएबल जनरेशन ऑर ऑफस्प्रिंग्स आर प्रोड्यूस. त्यामुळे हाही क्वेश्चन विचारला जातो बघा की इन वन ऑफ द फॉलोइंग टाईप ऑफ पॉलिनेशन जेनेटिकली व्हेरिएबल जनरेशन ऑर ऑफस्प्रिंग्स आर प्रोड्यूस. तर त्यावेळी आपलं आन्सर काय असणार आहे, झेनोगॅमी. का असणार आहे, कारण आपल्याला सांगायचं आहे इथं 2 वेगवेगळे प्लांट्स इन्व्हॉल्व होतात, दोघांच्या कॉम्बिनेशननं तुम्हाला नवीन कॅरेक्टर या ठिकाणी तयार झालेलं पाहायला मिळतं. क्लिअर. सो ऑल दिस अबाउट दिस 3 टाईप्स ऑफ पॉलिनेशन विच आर फाउंड इन दिस NCERT content, that is ॲटोगॅमी, जिटिनोगॅमी आणि झेनोगॅमी. ओके, नाऊ we'll discuss again in detail some of the examples of this ॲटोगॅमस फ्लावर. कारण का पहा, ह्या ॲटोगॅमीमध्ये तुम्हाला NCERTमध्ये एक प्लांट दिलेला आहे की ज्या प्लांटवर 2 वेगवेगळ्या टाईपचे फ्लावर्स तयार होतात आणि हे फ्लावर्स कशा प्रकारे पॉलिनेशनमध्ये रोल कॅरी करतात हे आता या ठिकाणी आपल्याला स्टडी करायचं आहे. सो नेक्स्ट पार्ट ऑफ दिस ॲटोगॅमी, आता क्लिअर कट आणि अजून कुणावर फोकस करणार आहे आपण, ॲटोगॅमी. सो देर आर सम एक्झाम्पल्स आर गिवन. एक्झाम्पल नावं बघा कोणकोणती प्लांटचे आहेत. यामध्ये काही एक्झाम्पल तुम्हाला प्लांटची दिलेले आहेत ज्याच्यामध्ये ॲटोगॅमिस टाईपचं पॉलिनेशन पाहायला मिळतं. व्हिवोला, पहिले एक्झाम्पल लक्षात घ्या, व्हिवोला, त्याला कॉमन नाव काय आहे, दुसरं कॉमन पॅन्सी, देन ऑक्झॅलिस आणि कोमेलिना. आपण इथंच नाव कंटिन्यू करूया. नाव नीट बघितली तुम्ही. दीज आर द नेम्स ऑफ द प्लांट इन विच 2 डिफरंट टाईप्स ऑफ फ्लावर्स आर प्रोड्यूस. कोणते डिफरंट फ्लावर्स तयार होतात तर पहा, या ठिकाणी मी थोडीशी एक रफ डायग्राम काढते. सपोज दिस इज अ 1 टाईप ऑफ फ्लावर, ठीक आहे, जे आपल्याला नॉर्मल फ्लावरसारखं ओपन झालेलं पाहायला मिळतं. देर आर सम फ्लावर्स विच आर अनओपन. पहा मी काय दाखवले, 2 वेगवेगळ्या टाईपचे फ्लावर्स या प्लांटवर दाखवले आहेत. मे बी दिस इज अन एक्झाम्पल ऑफ व्हिओला, ऑक्झॅलिस और कोमेलिना. पहा जे फ्लावर ओपन आहे त्याच्यामध्ये स्टिग्मा आणि अँथरचा पार्ट आपल्याला ओपन पाहायला मिळतो. दॅट फ्लावर इज कॉल्ड ॲज चॅस्मोगॅमस फ्लावर. दिस फ्लावर इज कॉल्ड ॲज चॅस्मोगॅमस फ्लावर, ठीक आहे. अँड द फ्लावर विच नेवर ओपन ॲट ऑल, विच रिमेन ऑलवेज इन बड कंडिशन, ह्या फ्लावरला आपण काय म्हणू शकतोय, वी कॉल इट ॲज अ क्लिस्टोगॅमस फ्लावर. त्या फ्लावरला काय म्हणतात पहा, क्लिस्टोगॅमस फ्लावर. सो व्हेरी फर्स्ट थिंग इज दॅट in these plants there are 2 types of flowers. One type is called as Chasmogamus flower, which is open flower like the normal flowers. There is open anther part, open stigma part. While another flower is there which never open at all, and that flower is called as Clistogamous
फ्लावर. आता या 2 फ्लावरमध्ये काय पाहायचं आहे आपल्याला महत्त्वाचं ते आता आपण डिस्कस करतोय. सो विल सी दिस चास्मोगॅमस फ्लावर. हे चास्मोगॅमस फ्लावर तुम्हाला काय पाहायला मिळतं तर बघा, या चास्मोगॅमस फ्लावरमध्ये तुम्हाला 2 टाईपचं पॉलिनेशन पाहायला मिळू शकतं. वन टाईप इज कॉल्ड ॲज ॲटोगॅमी अँड सेकंड टाईप इज कॉल्ड ॲज जिटेनोगॅमी. सो आय विल राईट हिअर ॲटोगॅमी अँड जिटेनोगॅमी. तुम्हाला कोणामध्ये पाहायला मिळते तर इन धिस चास्मोगॅमस फ्लावर. व्हाईल in this Xlstogamous flower only you will observe ॲटोगॅमी टाईप ऑफ पॉलिनेशन. काय बघू शकता तुम्ही ॲटोगॅमी टाईप ऑफ पॉलिनेशन. काय आहे पहा या ठिकाणी मला काय सांगायचं आहे. विल डिस्कस फर्स्ट दिस Xlstogamous फ्लावर. Xlstogamous फ्लावर कधीही ओपन होत नाही, नेहमी ते बर्ड फॉर्ममध्ये पाहायला मिळतं. त्यामुळं जरी हे बर्ड फॉर्ममध्ये असलं तर त्याच्या आतमध्ये मेल पार्ट तुम्हाला स्टॅमेन डेव्हलप झालेला पाहायला मिळतो. स्टॅमेनला अँथर असतात, अँथरमध्ये पोलन ग्रेन असतात. फिमेल पार्ट स्टिग्मा तयार झालेला पाहायला मिळतो. आणि या फ्लावरमध्ये क्लोज फ्लावरमध्ये जेव्हा अँथर डेहिसन होतो, मॅच्युअर होतो, तेव्हा त्या अँथरमधले पोलन ग्रेन तुम्हाला स्टिग्मावर डिपॉझिट झालेले पाहायला मिळतात. आणि ह्या क्लोज फ्लावरमध्ये पॉलिनेशन झालेलं पाहायला मिळतं. दॅट इज कॉल्ड ॲज ॲटोगॅमी. कारण इथं चान्सच नाही आहे क्रॉस पॉलिनेशनचा. फ्लावर जर ओपन नाही झालं तर पॉलिनेटिंग एजंट कुठले येतील का जवळ आणि त्या ठिकाणी क्रॉस पॉलिनेशन होईल का? नाही होणार. म्हणून या Xlstogamous फ्लावरमध्ये फक्त तुम्हाला काय पाहायला मिळतं ॲटोगॅमी पाहायला मिळते. म्हणजे त्याच फ्लावरमधले पोलन ग्रेन याच फ्लावरच्या स्टिग्मावर डिपॉझिट होतात, ते पण बर्ड कंडिशनमध्ये क्लोज फॉर्मॅटमध्ये. त्यामुळे याला आपण म्हणतोय ॲटोगॅमी. इथं क्रॉस पॉलिनेशनचा चान्सच येत नाही. म्हणून आपण इथं लिहिलेलं आहे Xlstogamous फ्लावरमध्ये फक्त काय पाहायला मिळतं आपल्याला ॲटोगॅमी पाहायला मिळते. पण जर तुम्ही हे दुसरं फ्लावर बघितलं त्याच प्लांटवर असलेलं चास्मोगॅमस, ते नॉर्मल फ्लावरसारखं आहे, बरोबर आहे. मग या एका प्लांटवर तुम्हाला अनेक फ्लावर्स पाहायला मिळू शकतात. जेव्हा याच फ्लावरमधला पोलन ग्रेन आणि याच फ्लावरचा स्टिग्मा यांच्यामध्ये पॉलिनेशन झालं तर त्याला आपण काय म्हणणार आहोत ॲटोगॅमी. पण जर या फ्लावरमधले पोलन ग्रेन आणि या फ्लावरचा स्टिग्मा यांच्यामध्ये जर पॉलिनेशन झालं तर त्याला आपण काय म्हणणार आहोत जिटेनोगॅमी. त्यामुळे पॉसिबिलिटी काय आहे चास्मोगॅमस फ्लावरमध्ये ॲटोगॅमीची ॲज वेल ॲज जिटेनोगॅमीची. पण Xlstogamous पॉसिबिलिटी काय आहे ओनली ॲटोगॅमी. तर या सगळ्या कंटेंटवर तुम्हाला नीटला खूप सारे क्वेश्चन्स विचारले जातात. पहा, मुलांना बऱ्याच वेळा कन्सेप्ट हा व्यवस्थित समजत नाही. खूप सारे क्वेश्चन्स म्हणजे काय तर इथं तुम्हाला विचारलं जातं की पहिला क्वेश्चन इन वन ऑफ द फॉलोइंग टाईप ऑफ द प्लांट ॲटोगॅमी इज फाउंड. तर या ठिकाणी आपल्याला काय पाहायला मिळतं तर विवोला हे एक्झाम्पल सांगू शकतो आपण कॉमन पॅन्सीचं. ऑक्झॅलिस हे एक्झाम्पल सांगू शकतो. कोमेलिना हे एक्झाम्पल सांगू शकतो. त्यामुळे हे एक्झाम्पल्स लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला ह्या प्लांटवरची 2 फ्लावरची नावं विचारली जातील. चास्मो म्हणजे काय, त्याच्यामध्ये कोणत्या टाईपचं पॉलिनेशन पॉसिबल आहे, आणि क्लिस्टो म्हणजे काय, त्यांच्यामध्ये कोणत्या टाईपचं पॉलिनेशन पॉसिबल आहे. Xlstogamous फ्लावरची कॅरेक्टरिस्टिक आपल्याला विचारली जाते विच नेव्हर ओपन ॲट ऑल. क्लिअर. सो हिअर वी हॅव कम्प्लिटेड द इम्पॉर्टंट part of this autogamy. Now we will focus the next part of this pollination, that is the pollinating agent. जे आपण स्टेट बोर्डला डिस्कस केले होते 5 टाईपचे आपण पॉलिनेटिंग एजंट बघितले होते. विंड, वॉटर, बर्ड, इन्सेक्ट आणि बॅट असं आपण पॉलिनेशन बघितलं होतं. पण NCERTमध्ये अगदी इन डिटेल हे पॉलिनेशन दिलेलं नाही आहे. तर NCERTमध्ये आपल्याला जे काही वेगळं सांगलेलं आहे पॉलिनेशनशी रिलेटेड ते आता या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सो ह्या NCERTमध्ये आपल्याला जो एक्सप्लेन केलेला पार्ट आहे पॉलिनेशनच्या अंडर पॉलिनेटिंग एजंटमध्ये तो आता आपण इथं पाहणार आहोत. NCERTमध्ये आपल्याला काय केलेलं आहे सेम स्टेट बोर्डसारखं पॉलिनेटिंग एजंटचं डिवायडेशन 2 पार्टमध्ये दिलेलं आहे. कोणत्या 2 पार्टमध्ये? वन पार्ट इज कॉल्ड ॲज अबायोटिक एजंट and another part is called as biotic agent. क्लिअर. आता इथं बायोटिक पार्ट आपण नंतर डिस्कस करूया. आपण फक्त आता पहिल्यांदा फोकस पुन्हा करणार आहोत अबायोटिक पार्टवर. अबायोटिकमध्ये तुम्हाला परत 2 एक्झाम्पल दिलेले आहेत. वन इज कॉल्ड ॲज विंड अँड अनदर वन इज कॉल्ड ॲज वॉटर. असे 2 आपल्याला एक्झाम्पल्स अबायोटिकमध्ये पाहायला मिळतात, विंड आणि वॉटर. सो हिअर या दोन्हीबद्दल आपल्याला कॉमन काही पॉईंट सांगलेले आहेत बघा. हे आपल्याला इथं विचारले जातात इझी लेवलच्या क्वेश्चनमध्ये नीटला. काय सांगितलेलं आहे तर हे दोन्ही पॉलिनेशन जे आहे आयदर विंड ऑर द वॉटर, दिस पॉलिनेशन इज कॉल्ड ॲज अ चान्स फॅक्टर ऑफ पॉलिनेशन. त्याला काय म्हणलेलं आहे
चान्स फॅक्टर ऑफ पॉलिनेशन. चान्स फॅक्टर म्हणजे काय, चान्स ना, बाय चान्स असं आपण म्हणतो बऱ्याच वेळा, तसं हे पॉलिनेशन पाहायला मिळतं तुम्हाला. शुअरली पॉलिनेशन आपल्याला होईलच असं सांगता येणार नाही, किंवा पॉलिनेशनसाठीच विंड किंवा वॉटरचा यूज झालेला आहे असं सांगता येणार नाही. चान्स फॅक्टर म्हणजे पॉलिनेशन बाय चान्स या टाईपमध्ये पाहायला मिळतं. दुसरं याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की इथं पोलन ग्रेन जे आहेत, पहा पोलन ग्रेन जे आहेत हे काय पाहायला मिळतात आपल्याला, लार्ज अमाऊंटमध्ये तयार झालेले पाहायला मिळतात. पोलन ग्रेन्स कशामध्ये पाहायला मिळतात तुम्हाला, लार्ज अमाऊंटमध्ये तयार झालेले पाहायला मिळतात. कारण का, तर चान्स फॅक्टर आहे, वेस्टेज बरेच वेळा होऊ शकते या पोलन ग्रेनच्या आधीमध्ये, आणि त्यामुळे तुम्हाला पोलन ग्रेन्स वेस्ट झाले तर काहीतरी थोडेसे पोलन ग्रेन त्या स्टिग्मा पण रिच होतील व्हावेत, म्हणून इथं पोलन ग्रेनचा तुम्हाला नंबर काय पाहायला मिळतो, जास्त पाहायला मिळतो. त्यानंतर आपल्याला काय पाहायला मिळतं, यातच कंटेंटमध्ये दिलेलं आहे, पोलन ग्रेन्स आर प्रोड्यूस इन लार्ज अमाऊंट इवन सिंगल ओव्हिल इज प्रेझेंट इन ओव्हरी. इवन सिंगल ओव्हिल प्रेझेंट इन ओव्हरी. मी मेन पॉईंट लिहिते बरं का, ग्रॅमॅटिकली आपण करेक्ट लिहित नाही आहे, कारण आपल्याला फक्त पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. या प्लांटमध्ये मोस्टली विंड आणि वॉटर पॉलिनेशन होणाऱ्या प्लांटमध्ये ओव्हरीमध्ये तुम्हाला सिंगल ओव्हिल पाहायला मिळतो. त्यामुळे जरी ओव्हिल सिंगल असला तरी पोलन ग्रेन्स तुम्हाला इनॉर्मस अमाऊंटमध्ये इथं तयार झालेले पाहायला मिळतात. ओके, हा पार्ट आपल्याला कॉमन या अबायोटिक्ससाठी एक्सप्लेन केलेला आहे. त्यामुळे इझी लेवलला जर क्वेश्चन विचारला की विच टाईप ऑफ पॉलिनेशन इज कॉल्ड ॲज अ चान्स फॅक्टर ऑफ पॉलिनेशन, तर बोथ विंड आणि वॉटर आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर आपल्याला काय सांगितलेलं असतं इथं की या विंड आणि वॉटर पॉलिनेटेड प्लांटमध्ये मोस्टली सिंगल ओव्हिल तुम्हाला ओव्हरीमध्ये पाहायला मिळतो, इवन दो द पोलन ग्रेन्स आर प्रोड्यूस इन अ लार्ज अमाऊंट. हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि आता बघा, आपण पहिला पॉलिनेटिंग एजंट इन डिटेल पाहणार आहोत. त्याचं नाव आहे विंड, जो अबायोटिक एजंट आहे, आणि याच्याशी रिलेटेड जो पार्ट आहे NCERT मधला तो आपल्याला या ठिकाणी डिस्कस करायचा आहे. कारण बघा, नीटला जर क्वेश्चन आपल्याला विचारलाच, वन ऑफ द फॉलोइंग इज अ ॲडॅप्टेशन फॉर द विंड पॉलिनेटेड प्लांट, किंवा वन ऑफ द फॉलोइंग इज अन एक्झाम्पल ऑफ द विंड पॉलिनेटिंग प्लांट, तर आपल्याला यातले पॉईंट्स NCERT मधलेच विचारले जातील ऑप्शनमध्ये, आणि तेच आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. सो विंड पॉलिनेशनमध्ये काय काय सांगायचं आहे बघा आपल्याला. विंड पॉलिनेशनमध्ये आपल्याला सांगायचं आहे की हे काय आहे, कॉमन टाईपचं पॉलिनेशन पाहायला मिळतं. म्हणजे जे काही आपल्याला अबायोटिक एजंटमध्ये पॉलिनेशन पाहायला मिळतं त्यातल्यापैकी मोस्टली जे पॉलिनेशन अबायोटिक फॅक्टरनं ज्या प्लांटमध्ये पाहायला मिळतं त्या प्लांटमध्ये विंडचा रोल आपल्याला महत्त्वाचा पाहायला मिळतो. सेकंड, आपल्याला काही महत्त्वाचे कॅरेक्टरिस्टिक्स या ठिकाणी सांगायचे आहेत वन बाय वन, की ज्यामुळं आपल्याला लक्षात येईल की हे विंड पॉलिनेशन आपल्याला पाहायला मिळतं. पहिला पॉईंट आपल्याला इथं काय सांगायचं आहे, तर यामध्ये पोलन ग्रेन जे आपल्याला पाहायला मिळतात, पहा पोलन ग्रेन जे पाहायला मिळतात ते कसे असतात, लाईट इन वेट, वजनाने ते तुम्हाला हलके पाहायला मिळतात. ॲज वेल ॲज दे आर नॉन स्टिकी, म्हणजे ते चिकट नसतात, स्टिकी नसतात, नॉन स्टिकी. बरोबर आहे, वाऱ्यानं जर ते उडून गेले ना आधीमध्ये पडले तर ते तिथं चिटकून बसतील, त्यामुळे त्यांचा स्टिकी ॲपियरन्स तुम्हाला पाहायला मिळत नाही. सेकंड वन आपल्याला काय सांगता येईल याचं, तर फिदरी स्टिग्मा पाहायला मिळतो, जो आपण स्टेट बोर्डला डिस्कस केला होता की ज्या स्टिग्मावर लॉंग हेअर लाईक स्ट्रक्चर असतात, त्यामुळे तुम्ही काय म्हणता त्याला फिदरी स्टिग्माचं आपण म्हणतो. त्यानंतर आपण काय सांगायचं इथं यामध्ये अँथरचा पार्ट आणि आपल्याला स्टिग्माचा पार्ट हा तुम्हाला रिमेन एक्सपोज टू द एअर करंट. अँथर अँड स्टिग्मा एक्सपोज टू एअर करंट, कुठे एक्सपोज झालेले पाहायला मिळतात, एअर करंटला. याचं कारण काय सांगा बघू, कारण एअर करंटला ते एक्सपोज झाले तरच, एअर करंटला एक्सपोज झाल्यानंतर अँथर जेव्हा डेहिसन्स होईल तेव्हा त्या अँथरमधले पोलन ग्रेन्स स्टिग्मावर आपल्याला डिपॉझिट झालेले पाहायला मिळतील. दॅट्स वाय दे आर एक्सपोज टू दी एअर करंट. त्यानंतर अजून एक आपल्याला काय पाहायला मिळतं, जर फ्लावर स्मॉल असतील याच्यामध्ये, बघा चौथा पॉईंट एक्सप्लेन करते, इफ फ्लावर्स आर स्मॉल, साईजनं जर फ्लावर्स स्मॉल असतील तर ते तुम्हाला ग्रुपमध्ये बंचमध्ये एकत्र आलेले पाहायला मिळतात. आणि त्या बंचला आपण एक वर्ड वापरतो पहा, इन्फ्लोरन्स, त्याला काय म्हणतो आपण, इन्फ्लोरन्स. तुम्ही 11वीला मॉर्फॉलॉजी ऑफ फ्लॉवरिंग प्लांटमध्ये शिकलेला आहात की बंचमध्ये स्मॉल फ्लावर एकत्र आले की त्याला म्हणायचं इन्फ्लोरन्स. अशा प्रकारचा इन्फ्लोरन्स तुम्हाला या विंड पॉलिनेटेड प्लांटमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर आता मग असे आपण सांगितलं होतं की या प्लांटमध्ये तुम्हाला काय पाहायला मिळतं, सिंगल ओव्हिल पाहायला मिळतं. बरोबर आहे, काय पाहायला मिळतं, पुढचं काय सांगितलेलं होतं आपण, सिंगल ओव्हिल इन ओव्हरी. सिंगल ओव्हिल इन ओव्हरी तुम्हाला पाहायला मिळतं. म्हणजे मोस्ट ऑफ दी विंड पॉलिनेटेड प्लांटमध्ये ओव्हिल ओव्हरीमध्ये सिंगल पाहायला मिळतो. आता जर आपण एक्झाम्पल घेतली याची, तर बघा कॉमन तुम्हाला हे टाईपचं पॉलिनेशन कुणामध्ये पाहायला मिळतं, ग्रासमध्ये.
ग्रास जे असतात त्या ग्रासमध्ये विंड पॉलिनेशन पाहायला मिळतं. कॉमन इन ग्रासेस ॲज वेल ॲज इन कॉर्न, मेजमध्ये सुद्धा तुम्हाला विंड पॉलिनेशन पाहायला मिळतं. मोनोकॉट आहेत हे, ह्यांच्यामध्ये विंड पॉलिनेशन पाहायला मिळतं. आणि हे विंड पॉलिनेटेड प्लांट्स ॲट्रॅक्टिव्ह नसतात फ्लावरचे, त्यांनामध्ये फ्रॅग्रन्स नसतो, त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे शोवी ॲपरन्स नसतो. त्यामुळे हे जे काही मी एक्झाम्पल्स तुम्हाला विंड पॉलिनेशनचे किंवा जे काही आपण स्टेट बोर्डचं तर डिस्कस केलंच आहे, पण या NCERTमधलं जे काही आपण लिहिलेलं आहे बघा विंड पॉलिनेटेड प्लांटचं, ते व्यवस्थित समजून घ्या. कारण जो बोर्डवर मी पार्ट लिहिलेला आहे यातलाच एखादा पार्ट तुम्हाला नीटमध्ये ऑप्शन म्हणून त्या क्वेश्चनवर विचारला जाईल. म्हणजे तुम्हाला इथं क्लिअर झालं की लाईट इन वेट म्हणजे विंड पॉलिनेटेड प्लांटमधले पोलंग्रेन, नॉन स्टिकी म्हणजे या टाईपमधले पॉलिनेशनमधले पोलंग्रेन, त्यानंतर अँथरस्टिग्मा एक्सपोज टू एअर करंट बिकॉज दॅट एअर ओनली कॅरी आउट द पॉलिनेशन. त्यानंतर आपण फिदरी स्टिग्मा ऑलरेडी बघितलेलं आहे. स्मॉल फ्लावर्स असेल तर ते ग्रुपमध्ये येतात, त्याला म्हणतो आपण इन्फ्लोरन्स. सिंगल ओव्ह्युलेटेड प्लांटमध्ये तुम्हाला विंड पॉलिनेशन पाहायला मिळतं. आणि या सगळ्या एक्झाम्पलवर पण फोकस करा, ग्रास आणि कॉर्नवर वगैरे. तर हे सगळं तुम्हाला पॉलिनेशन विंडसाठी लक्षात ठेवायचं आहे. याच्यावर खूप सारे क्वेश्चन्स तयार होतात नीटला. याच्यामध्ये असंही विचारलं जातो की वन ऑफ द फॉलोइंग इज नॉट अन ॲडॅप्टेशन इन अ फ्लावर ऑफ विंड पॉलिनेटेड प्लांट. मग त्यावेळी कसा क्वेश्चन असेल त्याच्यावरनं तुम्ही ह्यातला ऑप्शन चूज करू शकता. सो स्टुडंट्स, इन टुडेज लेक्चर we have seen up to wind pollination from the NCERT content. नेक्स्ट लेक्चरला आपण हाच NCERTचा पॉईंट कंटिन्यू करणार आहोत की ज्याच्यामध्ये आपण वॉटर पॉलिनेशन आणि त्यानंतर पॉलिनेशनसाठी अजून काही रिवॉर्ड्स वगैरे जर हे प्लांट्स देत असतील ॲनिमल्सना वगैरे किंवा ॲनिमलच्या थ्रू कसं पॉलिनेशन पाहायला मिळतं हे सगळं आपण नेक्स्ट लेक्चरला डिस्कस करणार आहोत. ओके, थँक्यू.